एसएसटी कला व वाणिज्य महाविद्यालयात सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत। हा आहे एसएसटी इडुपीडिया। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री मारुती पांडरे, सहाय्यक शिक्षक समाजशास्त्र विषय। आज आपण समाजशास्त्र या विषयाचं प्रकरण क्रमांक 2 मधील ग्रामीण समुदाय या विषयी माहिती पाहणार आहोत। थोडक्यात आपला भारतीय समाज जो आहे या भारतीय समाजाचं 3 भागामध्ये विभाजन झालेला आहे। आदिम समुदाय, ग्रामीण समुदाय व शहरी समुदाय। मागील व्हिडिओमध्ये आपण आदिम समुदायाविषयी माहिती पाहिली, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामीण समुदायाविषयी पाहणार आहोत। ग्रामीण समुदाय हा निसर्गावरती अवलंबून असलेला आपल्याला दिसून येतो। ग्रामीण समुदायामध्ये मुख्य व्यवसाय हा शेती हा असतो। त्याचबरोबर शेतीवरती अवलंबून असणारे जे पूरक व्यवसाय जे आहेत ते ग्रामीण समुदायामध्ये केलेले दिसून येतात। ग्रामीण भागात लोकसंख्येची घनता कमी असलेले आपल्याला दिसून येते। आता या ग्रामीण समुदायाविषयी काही समाजशास्त्रज्ञ जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी व्याख्या सांगितलेल्या आहेत। त्यामध्ये पहिले जे समाजशास्त्रज्ञ आहेत ए डब्ल्यू ग्रीन या समाजशास्त्रज्ञाच्या मते ग्रामीण समाज किंवा ग्रामीण समुदाय हा संकुचित प्रादेशिक त्रिजेत राहणाऱ्या लोकांचा समूह आहे। थोडक्यात ग्रामीण समुदाय हा मर्यादित आपल्याला असलेला दिसून येतो। दुसरी त्या ठिकाणी व्याख्या विश्वकोशीय ब्रिटानिका यामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण समुदाय सांगितलेला आहे। ग्रामीण समुदाय हा एक आहे ज्यामध्ये मोकळी जमीन उघडण्यासाठी रहिवाशाचे प्रमाण कमी आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाची आर्थिक कामे म्हणजे अन्नपदार्थ, तंतू आणि कच्च्या मालाचे उत्पादन केले जाते। थोडक्यात हा ग्रामीण समुदाय जो आहे या ग्रामीण समुदायामध्ये जो परिसर जो आहे तो आपल्याला मोकळा असलेला त्या ठिकाणी दिसून येतो। या ठिकाणी अन्नपदार्थ असतील, तंतू असतील किंवा कच्च्या मालाचं उत्पादन जे आहे ते आपल्याला घेतलेलं दिसून येतं। आता आपण तिसरी व्याख्या त्या ठिकाणी पाहूया। आपल्या देशाची जनगणना 2011 मध्ये झालती। या जनगणनेमध्ये ग्रामीण समुदायाची व्याख्या जी आहे ती त्या ठिकाणी सांगितलेली आहे। सुमारे 5000 लोकांचा कृषी आणि संलग्न व्यवसायावर अवलंबून भौगोलिक क्षेत्रात कायमस्वरूपी राहणे, सामान्य सामाजिक आर्थिक सांस्कृतिक उपक्रमामध्ये सहभागी होणे अशी केली जाऊ शकते। बघा 2011 ची जी आपली जनगणना झालती त्या जनगणनेमध्ये लोकसंख्या जी आहे ती 5000 त्या ठिकाणी सांगितलेली आहे। त्याचबरोबर यापैकी बरेच लोक जे आहेत हे आपल्या शेतीवरती अवलंबून असतात व त्यापैकी काही लोक जे आहेत ते शेती संलग्न व्यवसाय जे आहेत या व्यवसायावरती अवलंबून आपल्याला असलेले दिसून येतात। आता हा जो ग्रामीण समुदाय आहे या ग्रामीण समुदायाविषयी समाजाला स्वतःचा असा प्रदीर्घ असा इतिहास आहे। 2011 जनगणनेनुसार एकूण भारताच्या लोकसंख्येपैकी 68.84% लोक हे ग्रामीण भागामध्ये राहतात। भारतातील सुमारे 64 लाख गावामध्ये ही जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या विखुरलेली आपल्याला दिसून येते। ग्रामीण भागामध्ये जात असेल, वर्ग असेल, कुटुंब असेल याची विशिष्ट अशी रचना जी आहे ती रचना त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसून येते। आता आपण पंचायत राज विषय माहिती पाहूया। 1950 दशकात बळवंतराय मेहता समितीच्या शिफारसीनुसार लोकशाही जी आहे ती आपल्या देशाच्या तळागाळात पोहोचवण्यासाठी त्रिस्तरीय व्यवस्था म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पंचायत राज्याचं संस्थात्मकीकरण झालेलं दिसून येतं। त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत या तिघांचा समावेश आपल्याला केलेला दिसून येतो। आता आपण ग्रामीण समाजाची वैशिष्ट्ये पाहूया। त्यामध्ये पहिलं जे वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगितलेलं आहे गावात राहणारा समाज, ग्रामीण समाज जो आहे तो गावामध्ये त्या ठिकाणी आपल्याला राहिलेला दिसून येतो।
हा समुदाय जो आहे गावाच्या विकासावरती विशेष असा भर आपल्याला देताना दिसून येतो। आता आपण दुसरे वैशिष्ट्य पाहूया, लहान आकार। ग्रामीण समुदाय जो आहे या ग्रामीण समुदायाचा आकार लहान आहे। तिसरा मुद्दा आहे शेतीवर वर्चस्व। ग्रामीण समुदायामध्ये शेती जी आहे ही शेती मोठ्या प्रमाणावरती आपल्याला केलेली दिसून येते। जवळजवळ एकूण लोकसंख्येच्या 70% लोक हे शेती करतात, तर 30% लोक हे शेतीपूरक व्यवसाय जे आहे हे व्यवसाय आपल्याला ग्रामीण भागामध्ये करताना दिसून येतात। आता आपण चौथे वैशिष्ट्य त्या ठिकाणी पाहूया, प्राथमिक संबंध। ग्रामीण समुदायामध्ये लोकांमधील संबंध जे आहे ते प्राथमिक स्वरूपाचे असते, त्याचबरोबर लोकांमध्ये असणारे नाते जे आहे अनौपचारिक, वैयक्तिक व सर्वसमावेशक असतं। त्याचबरोबर सर्व समाजाच्या हिताचा विचार जो आहे तो ग्रामीण समुदायामध्ये आपल्याला केलेला दिसून येतो। आता आपण पुढील वैशिष्ट्य त्या ठिकाणी पाहूया, सामाजिक समानता। ग्रामीण समुदायामध्ये आपल्याला सामाजिक समानता जी आहे असलेली दिसून येते, त्यामध्ये विचार असतील, वागण्याची पद्धत असतील, ड्रेस असेल, यामध्ये साम्य असलेलं आपल्याला दिसून येतं। त्याचबरोबर ग्रामीण समुदायामध्ये परंपरा असतील, चालीरीती असतील, याचं जतन जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती केलेलं दिसून येतं। आता आपण सहावं वैशिष्ट्य पाहूया, कुटुंबाचे महत्व। ग्रामीण समुदायामध्ये कुटुंबाला विशेष असं महत्व आपल्याला असलेलं दिसून येतं। ग्रामीण समुदायामध्ये आपल्याला एकत्र कुटुंब पद्धती जी आहे ती सर्वात जास्त असलेली दिसून येते। त्याचबरोबर काही प्रमाणात विभक्त कुटुंब पद्धती देखील असलेली दिसून येते। ग्रामीण समुदाय जो आहे या समुदायामध्ये कुटुंबावरती विशेष असं लक्ष जे आहे ते लक्ष आपल्याला दिलेलं दिसून येतं। आता आपण सातवं वैशिष्ट्य पाहूया, स्त्रियांची स्थिती। ग्रामीण भागामध्ये आपल्याला पितृसत्ताक कुटुंब पद्धती जी आहे ती असलेली दिसून येते। स्त्रियांना जे आहे ते थोडंसं स्थान दुय्यम दर्जेचं असलेलं दिसून येतं, परंतु स्त्रिया जे आहे ती आपली संस्कृती असतील, आपल्या परंपरा असतील, त्याचं विशेष जतन करण्यासाठी विशेष असे प्रयत्न जे आहे ते प्रयत्न करताना दिसून येतात। आता आपण आठवं वैशिष्ट्य पाहूया, धार्मिकता। ग्रामीण भागामध्ये धार्मिक प्रथा असतील किंवा कर्मकांडावरील श्रद्धा असतील या सर्वात जास्त असलेल्या आपल्याला दिसून येतात। ग्रामीण भागामध्ये विविध जातीचे लोक त्या ठिकाणी राहत असले तरी ग्रामीण भागामध्ये ग्रामदेवता असते आणि या ग्रामदेवतेचं पूजन सर्व समुदायाकडून आपल्याला केलेलं दिसून येतं। त्यासाठी यात्रा देखील त्या ठिकाणी आपल्याला भरवलेल्या दिसून येतात। आता आपण आठवं पुढील वैशिष्ट्य जे आहे ते पाहूया, जाती व्यवस्थेवर वर्चस्व। ग्रामीण भागामध्ये जाती व्यवस्था जी आहे या जाती व्यवस्थेचं वर्चस्व त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं, परंतु स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ग्रामीण भागामध्ये काही बदल आपल्याला त्या ठिकाणी होताना दिसून येतात। अशा प्रकारे आज आपण ग्रामीण समुदाय जो आहे या ग्रामीण समुदायाविषयी माहिती पाहिली। थँक्यू।